नमस्कार गावाल्यान. हळदी कुंकू इला मकर संक्रांत. गावागावात हळदी कुंकू होतात आणि हळदी कुंकाक ना 4 बाल माणसं एकत्र जमतात. कसं असता हाताचे 5 बोटाची सारखी नसतात ना, तसे हळदी कुंकाक येणारे 5 बायका पण सारखे नसतात. तर त्या बायकांचे म्हणजे हळदी कुंकाक येणाऱ्या बायकांचे प्रकार ना आज आम्ही तुमका दाखवतो. ते तुम्ही बघा आणि पटले नाही तुमका पटतलेच तर पोटभर हसा. उद्या ना माझं हळदी कुंकू पहिलं हळदी कुंकू मोठं करतलंय आम्ही. हलव्याचे दागिने बनवलेत आणि सासूकडनं स्पेशल काळी साडी गिफ्ट मिळाली आहे माका. उद्या तर मी फोटोग्राफर पण बोलवलंय, तो पण मयूर वायरकर. ते काय चांगलंय सगळे माका चांगलेच फोटो होय. मी तर विचार करते व्हिडिओज काढून ठेवतलंय. पहिल्या प्रत्येक सणाची आठवण राहावं गई ना आपल्याकडे आणि स्पेशल गिफ्ट पण असताला काहीतरी. बघूया आता काय देतात ता. प्रताप गाणी कसली लावतात रे हळदी कुंकू ती पण सांग. उद्या गाणी पण लावते हळदी कुंकू आमच्या. चला येते. फेसबुकवर पोस्ट केलंय ना मी सेलिब्रेटिंग हळदी कुंकू म्हणून. लोकांचे नुसते लाईक आणि नुसते कमेंट येत असत माका. आमचं ग्रुप असं ना आम्ही साऱ्या जणी तिकडे मी पोस्ट केलेलं आहे सेलिब्रेटिंग हळदी कुंकू. किती लोकांनी नवीन नवीन आयडिया दिले माका. आयडिया संपतच नाही म्हणजे वाण काय वाटायचा, हळदी कुंकू कसा करायचा, मेकअप कसा करायचा, टिप्स पण दिल्या चांगले चांगले. उद्या बिझी असतंय ना हळदी कुंकूच्या वेळी. सगळ्यांनी मला सांगून ठेवला कमेंटमध्ये की साडी नेसल्यानंतर आधी आमका फोटो टाक. मी तर विचार करते की लाईव्हच करून टाकते ना फेसबुकवर. परत ते फोटो टाका हे करा. एक मस्त इव्हेंट होऊन जाईल फेसबुकवर. आता आमचे सौभाग्यवती ग्रुप आहे ना तिकडे पण पोस्ट करते. तिकडे पण चांगले चांगले आयडिया देतील उद्यापर्यंतचं. मेकअपच्या आयडिया पण दिल्या तिकडे. चला कमेंट सगळ्यांका रिप्लाय देते. उद्या बिझी असतंय ना, आजच सगळ्यांका रिप्लाय देऊन टाकते. चला मोठ्या घरात गेलेले हळदी कुंकू सगळ्या बाईला पाक केलेले. गेल्या वर्षी होता त्याच्यातला या काही अवधून असा सगळं कलर नाही, कपाटा नाही, TV सुद्धा नवीन हाडल्या नाही. ऐकल्या मोबाईल सुद्धा हातात नाही असा महागायचो असा मोबाईल. दिसून इतकं पैसा हातात काय माहिती. आणि सासू एकदम चिकटान होती गोड गोड. फेरशी सून सासूची गाजाली सांगते आणि सासू सुनेचे. आणि आज एकदम बरी होती. काय सांगतले बाय लोकांचा. काही याग्या करतात त्याका काय पार नाही. याग्याक नाही सगळा पारदाण्यापासून सगळं नाही आता चटई सुद्धा नाही होती त्यांची. ऐकल्या हळदी कुंकाचा भाणा चांदीचा हाडल्या नाही यंदा. कुसून पैसे वाटतात काय माहिती. बाकी बक्षात ना तरळत असतली इखाक पैसो नाही. आता ह्या करू पैसे कुसून येलो का कसं पुडक्या गावाला बाबाचा काय माहितीच राखून ठेवल्याला. मंगळसूत्र दिसता माझा कॅमेऱ्यात होय. हां तर हळदी कुंकू काय तर सुवासीन बाई देवान दिलेली देणगी असा. ती प्रत्येक सुवासीन बाईन करूकच व्हाय. जग कितक्या बदलला ना तरी हे गोष्टी करूकच व्हाय. आता सगळा रंगीत संगीत झाला सगळी नाही करणार पण ह्या जा असा आता करूकच व्हाय. ह्या मतेचा मी काय असा हळदी कुंकू ह्या बाईचा सौभाग्याचा लेणा असा आणि त्याचा ह्यो कार्यक्रम तो करूकच होयो. मी तर म्हणतो ह्या दिवशी बाई माणसानं उपास धरू होयो. तो सुद्धा कडक. नाहीतर काय लोका खा देवा खा केळ्यांसमोर पयामी खिचड्यांसमोर पयामी असला नाही तर कडक उपास धरू होय. नाहीतर मी एकादशी धरते आणि दिवसभर चरते तसला नको. उपास धरूकच होय कडक. आपले वाडवडील सांगान गेलेत बाईंना कुकवाच्या बोटाक आणि चायच्या घोटाक नाही म्हणायचं नाही. त्या पाळूकच होया बाल माणसानी. नाही तर आताची बाल माणसा माका बाई बारीक लाय माका मोठी लावू नको. माका बाई ॲलर्जी जाता टिकल्याची कुकवाची असं सांगतली. ह्या माका पसंत नाही. रे प्रसादा खंय पळतय घरात राव. बाल माणसं येतली त्यांना फुला देऊ होय. घरात चेड माणूस नाही तर ते करतले नाही काय. घरात राव चल जाते. फाल्या हळदी कुंकू ठेवल्यान घरात आणि ह्या बाल माणूस पार्लरात गेला बुडकुले रंग. ह्याका फाल्या बहू घेतली ना लोका चार येतली दारात तर घर झाडला तर नाही. सासू दांगी असा ना सगळा करू. 4 लोक घरात येतली तर घर साफसफाई नको. लोक काय म्हणतली तर ह्या असा काय नाही उठला तर सुटला. फाल्या बाल माणसं येली का आपण पुढे धावताला आणि कामा करूची कोणी तर मी असं आहे ना सासू दांगी असा ना. काय म्हणतात ता राणीचा पडला सानी आणि वाडी ताईला उजवडा तसली गत. आता लाडू होय फाल्या वाटू ते एकट्यान मी केले तर हे बाल माणसानं माका किसपटाची मदत नाही केलं. ते का सांगलं फाल्या वाटू वाण व्हाय ना तर घेऊन ये तर काय आणल्यान माहीत असा ते मोबाईलाचे ते कानात घालतात ते तसले घेऊन येला. असला कोणी वाटलाला केव्हा आम्ही तेव्हा ते डझनभर फणी पिंजऱ्याची डबी असला वाटू. तर ह्यांचा बाई हाली कायचा नाहीच. काय बोलला काय सोय नाही ह्यांच्यात. ऐकल्याऱ्यात बघी राव आहे आपला बघू बघ दिसता दिसता आता बघू आहे आणि बघी राव आहे असा ऐकणारा बाय माणसा नाही.
फाल्यां समोसे मागयल्या वाटूक येतली ना हळदी कुंकाक बायल माणसां तांकां. म्हाका सांगा, बायल माणसां काय खाव घेतली तुमची? हळदी कुंकू घेऊन जातली, तांकां मोठेपणा होई, हेंचो पैसो वरती येयलो. असा नाही, काय करतात ता करू नये. आपणाक काय असा मरो तडे. उद्या बनारसी घालू, पैठणी घालू, कांजीवरम घालू की इरकली घालू? शी, सगळे साडे तर घालून झाले आणि लोकांनी बघून पण झाले. नवीन यंदा काय शॉपिंगच करूक गावला नाही. दागिने पण नाही एक पण बनवूक गावला. यंदा तेच घालू आहे. पण ही लोक असत ना त्याशी बारीक बघतली ना आणि विचारतली मुद्दाम, काय घे यंदा तेच दागिने घातलंय, तीच साडी नेसलंय. नाही, काही झालं तरी मी यंदा नवीन काहीतरी ऑनलाईन मागवतलेच. साडी तर नवीन हवीच आणि दागिने पण नवीन हवीच. काय असता, ह्यो एकच दिवस असता नवीन नवीन काय काय घालून ना बाकीच्या बायकांका जळोक. एकच दिवस आता, तो चान्स सोडून होऊचा नाही. बाकी कोणाच्या लक्षात नाही येईल ना तरी त्या तळेकांनीच्या बरोबर लक्षात येताला आणि सगळ्यांच्या पुढे तोंडं मारतेली, काय घे यंदा तीच साडी नेसलंय काय? नवीन साडी घेऊकच होई आणि घेतलंच. बरं, नवीन साडी बरोबर मॅचिंग नेल पेंट, मॅचिंग मेकअप, मॅचिंग बँगल्स, मॅचिंग हेअरस्टाईल, किती कामं असत, सगळी कामं करू होई. अप टू डेट दिसावा या हळदी कुंकाच्या दिवशी, ह्याच्याकडे माझं बारीक लक्ष असतं. यंदा काहीतरी भन्नाट लुक करतले ना मी, भन्नाट लुक पण कोणाचं तरी कॉपी करतले. बघूया यंदा ऐश्वर्या, करीनान काय नवीन घातलं आता, त्यांचं लुक कॉपी करतले आणि इतक्या मस्त दिसतले ना की सगळ्या इल्ल्याला बायकांचा तोंड उघडा राहावं व्हाया. चला जाते आता, पार्लरची अपॉइंटमेंट असा, फेशियल करूचा असा. काय ही बायल माणसा हळदी कुंका घेतात का गजाली करू ताच कळना नाही. इली का ह्यांच्या गजाली सारू, ह्याचा चेडू त्याच्या वाडा पळान गेला, ह्याचा चेडू वाडा त्याच्या वाडा लफडा असा. कंटाळो येता ऐका घ्या मेदा. माका ना घरात रावायचं नसता हळदी कुंकू दिवशी, पळायचं असता. पण आमची आवस असा ती घरातच बसून ठेवता. माका फुला वाटूची असतात ना, आणि फुला वाटूक लागलंय का ही बायल माणसं सुरू. काय मग यंदा तिळगुळालाच भागायतं, लाडू नाही दिलं. आता माझ्या लग्नाची गोष्टी ह्यांका किती होई चिंता सांगा. माझ्या आऊस बापूस करतात ना, तर नाही लग्न गेली की माकाच टोमडे मारतात. पुढच्या वर्षी रवाचत नाही मी हळदी कुंका घरात. मी निषेध करते या गोष्टीचा. का म्हणान का प्रत्येक वेळी बायकांनीच सण करायचे पुरुषांसाठी. हळदी कुंकू बायकांनी करायचो पुरुषांसाठी, वटपौर्णिमा बायकांनी करायची, करवा चौथ बायकांनी करायची आणि पुरुषांनी काय करायचा? मंगळसूत्र बायकांनी घालायचा, टिकली बायकांनी लागायची, हातात बांगडे बायकांनी भरायचे आणि पुरुषांनी का नाही करायचं? हे सगळं ह्या बायकांच्या जातीवर अन्याय असा आणि तो मी सहन करूचे नाही. मी ह्या गोष्टीचा निषेध करते. का म्हणून हळदी कुंकू करायचं? नवरे बेवडे असले, लफडेबाज असले, अत्याचारी असले तरी सगळा सहन करून बायकांनी मात्र यांच्यासाठी सण साजरे करायचे. का म्हणत ह्यो अन्याय असा, ह्यो बायकांवरती अन्याय असा आणि त्या गोष्टीचा मी निषेध करते. नमस्कार गाववाल्यांनी, कसे वाटले आमचे 10 तऱ्हेचे 10 बायका? आवडले असले तुमका? ते आवडाकच होय. आणि हो, तुम्ही पण तिळगुळ घ्या आणि फक्त पुढ्यात नाही तर मागून पण गोडगोड बोला आणि गोडगोड कमेंट करा. आणि हो, लाईक शेअर आणि सबस्क्राईब करू विसरू नको, ता पण करा. धन्यवाद.